या 15व्या मराठी चित्रपट महोत्सवाला आमच्यासोबत आहेत मृण्मयी गोडबोले. मृण्मयी, कसं वाटतं गोव्यात येऊन हे मला पहिलं सांग. बेस्ट वाटतं कारण इथे आलं आणि आमचे चित्रपट प्रदर्शित झाले की खूप सुंदर प्रतिसाद मिळतो कायमच आणि खूप प्रेमाचं आणि आपुलकीचं वातावरण असतं. त्यामुळे आय एम व्हेरी एक्सायटेड. टुडे इज द फर्स्ट डे अँड आय एम लुकिंग फॉरवर्ड टू द नेक्स्ट 2 डेज. तुझी फिल्म सध्या ह्या चित्रपट महोत्सवात आहे तो ती आणि फुजी जॅपनचा संदर्भ आहे. फुजी माउंटन मागे दिसतो. आपण सगळ्यांनी तो ट्रेलर पाहिला आहे. कसं काय म्हणशील ह्या चित्रपटाबद्दल? काय म्हणू असा मला प्रश्न पडतोय. काय राहिलंय म्हणायचं? नाही असं नाही. पण मला असं वाटतंय 99% असं वाटतंय की हा एकमेव मराठी चित्रपट आहे जो जपानमध्ये शूट झाला आहे. आणि आपल्याला जे अतिशय फेमस पोस्टकार्ड्स किंवा फोटोज जपानचे माहिती आहेत त्यापेक्षा खूप वेगळं जपान आपल्याला या चित्रपटातून बघायला मिळतं. त्यामुळे जेही मी ते खुदास आहे. ओके, ललित प्रभाकर आहे, बाकीचे मंडळी आहे. इट लुक्स व्हेरी इमोशनल पर से आणि खूप त्याच्यात इन्व्हेस्टेड वाटतं. ती भूमिका साकारताना तुला कसं वाटलं? कारण आपण मृण्मयीकडे मी आता एवढी वर्ष बघतो. इट्स यू पर्सनली आय फील इज अ व्हेरी बबली बट ॲक्टिंग करताना यू गिव्ह अ डिफरंट आउट. हे बघ तुझ्या फेसवरनं आलं ते. आय एन्जॉयड दिस कॅरेक्टर थरली. म्हणजे it is amazing for an actor to get a range of emotions and a range of scenes to play with, and I think that is what this film has done for both me and Lalit. त्यामुळे आम्ही ॲक्टर म्हणून असा प्रत्येक सीन चावून खाऊन खूप एन्जॉय केला. त्यामुळे असा रोल आणि असा अवकाश एखाद्या चित्रपटात यावा असं प्रत्येक कलाकाराला वाटत असतं आणि ते अधूनमधून होतं आणि दुर्मिळ असतं. त्यामुळे जेव्हा होतं तेव्हा यू ट्राय टू मेक द बेस्ट ऑफ इट. सो दिस इज दॅट काइंड ऑफ ॲन एक्सपिरियन्स फॉर. करिअरमध्ये बरेच तू चित्रपट महोत्सव बघितले, वेगवेगळे फंक्शन्स बघितले, महाराष्ट्रातले म्हणा किंवा बाहेरच्या गावी म्हणा किंवा परदेशी म्हणा. गोवा आणि बाकीचे, लेट अस कीप एव्हरीथिंग असाइड, काय डिफरन्स वाटतो? आपल्याला लेडबॅक म्हणतात, सुसागात म्हणतात. तुझं काय म्हणणं आहे विथ रिस्पेक्ट टू वर्क एज वेल एज मे बी फिल्म फेस्टिवल? So work, I just remembered that I shot my very first film in Goa, a little bit of it. तेव्हा मी खूपच लहान होते, म्हणजे माझा पहिलाच सिनेमा होता. त्यामुळे वर्कचा अनुभव माझा तेवढाच आहे. पण इन टर्म्स ऑफ फेस्टिवल इट्स आय फील लाईक इट्स इन द बेस्ट वे पॉसिबल. इट फील्स लाईक अ फॅमिली फंक्शन. कारण द ऑर्गनायझर्स शेटे सर आणि सचिन सर, दे आर सच नाईस पीपल. ते इतक्या प्रेमाने बोलवतात. त्यांनी तो चित्रपट पाहिलेला असतो, त्यांना त्याविषयी सगळी माहिती असते आणि त्यामुळे ते जेव्हा बोलवतात तेव्हा यू नो दॅट असं नाही आहे की त्यांनी 1, 2, 3, 4, 5 असे सिनेमे निवडलेत आणि त्यांना फोन केला आहे आउट ऑफ द ब्लू. त्यांनी ते सिनेमे पाहिलेले असतात, त्याविषयी आम्ही बोलतो, मग ते बोलावणं करतात आणि दे विल मेक शुअर दॅट एव्हरीथिंग इज टेकन केअर ऑफ, एव्हरी लिटल डिटेल इज थॉट ऑफ. त्यामुळे इट फील्स व्हेरी स्पेशल टू कम हिअर. That's the beginning part of it, and then the audience is also really amazing. म्हणजे एकही शो रिकामा जात नाही. एव्हरी शो इज फुल. प्रेक्षक खूप प्रेमाने सगळे चित्रपट पाहतात, ते लक्षात ठेवतात. म्हणजे मी पहिल्यांदा या फेस्टिवलला आले वॉज इन शिवची चौका विच वॉज इन 2017. तर आजही मला येस विथ ललित, आणि दिस इज आर नेक्स्ट प्रोजेक्ट टुगेदर, फुजी. सो आत्ताही मला लोक भेटून शिवची चौकाविषयी बोलतायत. तर इट्स रिअली नाईस. कडक होती भूमिका, खूप डिमांडिंग और डॉमिनेटिंग रादर आय वुड से. आय लव्ह सावित्री ॲज वेल. वॉज इट 90% ऑफ यू इन पर्सन? No. That was actually Lalit and my characters were very close to our writer and director Paresh and Madhugandha. So my character was very close to our writer's real life character Madhugandha Kulkarni, and his was very close to our directors Paresh Mokashi. So that's the inspiration for them. गोव्यात आल्यावर अशी काय पहिली गोष्ट येते डोक्यात किंवा की ही बाबा करायची आहे? काय खायचंय आता कुठे जायचंय जेवायला, हीच चर्चा सतत चालूच असते. त्यामुळे आता ठरतंय बहुतेक अंगण, आज आम्ही तिथेच जाऊ जेवायला. संजय साहेबांचंच आहे ते Yes. रेस्टॉरंट. सो होम ग्राउंड पासून सुरुवात होईल. एनादर थिंग आय वॉन्ट टू आस्क यू इज, मगाशी मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं की जे मूवीजमधनं दाखवतात ते, मग याच्या अगोदरचे मूवीज असो, एक चांगलं गोवा तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करा, वेदर इट इज बार अँड बीच सोडून वेगळं काहीतरी.
तुला काय वाटतं की इज इट पॉसिबल बिकॉज देर आर लॉट ऑफ सब्जेक्ट्स विच कम फ्रॉम सोशो इकॉनॉमिक झोन ते आल्यावर यू हॅव टू डू जस्टिस आणि त्याला क्रिएटिव्ह फ्रीडम त्या डायरेक्टरला प्रोड्युसरला द्यावाच लागतो. तुला काय वाटतं ॲज अन ॲक्टर? Absolutely. I'm sure there are like countless stories beyond bars and beaches. Not that I think bars and beaches is a bad thing. म्हणजे I don't know. They're great. They're both great places. आणि I understand that Goa is also a huge tourist attraction. And hence bars and beaches are celebrated more than maybe other things. But of course the place has a history, has its own language. त्यामुळे if I think one just needs to get into it and there will be countless stories to be told that come from Goa. And if I get a chance, I'll be very happy to learn Konkani and do a role. So I love learning a new language and trying to use it in a film. So if something like that happens, I would be very happy to be a part of it. डेफिनेटली. आय थिंक अनदर क्वेश्चन आय वॉन्ट टू आस्क यू इज आपण बरेचदा आता सध्या गेले महिनाभर आपण जेनझी म्हणतो आणि स्टोरी इव्हॉल्विंग म्हणा किंवा स्टोरी रिमेन्स द सेम एव्होल्युशन, स्टोरी टेलिंग इव्हॉल्व्स. ते असताना तू हाव आर यू सीइंग बिकॉज यू आर व्हेरी यंग ॲक्टर. तू बराच सिनेमा महाराष्ट्रात मराठी सिनेमा बघितला, अदर सिनेमाज ऑल्सो. हाव आर यू सीइंग द फ्युचर ऑफ मे बी मराठी सिनेमा इफ यू वॉन्ट टू आस्क? So this film Toti and Fuji is an attempt to be a part of the contemporary rather than being nostalgic. So I think the way forward is not to be nostalgic and to stay with the current times. And in terms of entertainment, आता there are so many new things. मी आत्ता एका वर्टिकल फॉर्मॅट च्या मायक्रो ड्रामाचं शूट करून आले. तर आपण इमॅजिनच म्हणजे आय स्टार्टेड विथ शूटिंग ऑन फिल्म, देन डिजिटल हॅपन्ड, देन शॉर्ट फिल्म्स ऑर वॉट एव्हर, देन रील्स, आणि आता दिस इज अ होल न्यू फॉर्मॅट. सो आय थिंक बिईंग विथ द टाइम्स इज रिअली इम्पॉर्टंट. एक्सपेरिमेंटिंग, फेलिंग इज ग्रेट बिकॉज दॅट शोज यू द वे फॉरवर्ड. सो आय थिंक इट्स व्हेरी एक्सायटिंग आणि देर आर सो मेनी थिंग्स. म्हणजे वाईट गोष्टी पण खूप आहेत. आपल्याला असं वाटतं की सिनेमामधला सिनेमा गेला आहे, पेशन्स संपला आहे वगैरे, ह्या गोष्टी आहेत एका बाजूला. पण त्याचबरोबर हाऊ डू यू डिलिव्हर नाव इज अ व्हेरी इंटरेस्टिंग एक्सप्लोरेशन फॉर ऑल आर्टिस्ट. आणि इट्स अक्रॉस आर्ट फॉर्म्स, राईट? इट्स नॉट ओनली रिस्ट्रिक्टेड टू film and television. It is across art forms. So how you stay with the times is, I think, an exploration for life. ऑफकोर्स. हा वर्टिकल फॉर्मॅट जो तू म्हणालीस, इज इट इन मराठी इट सेल्फ? No, this one is in Hindi. ओके. कारण आपण US मध्ये बरंच बघतो की हा वर्टिकल फॉर्मॅट और मे बी इवन कोरियन याच्यात बराच एक्सप्लोर झालेला असं आपण ऐकतो. सो आय थिंक मला हे माहीतच नाही. इट्स ऑलरेडी रजिस्टर्ड अँड देर आर लॉट ऑफ न्यूअर प्रोजेक्ट्स. म्हणून मी म्हटलं की यू ॲज अ यंग ॲक्टर, यंग इंडस्ट्री स्टेक होल्डर, तुम्ही हा बदल आता एम्ब्रेस करता इज अ व्हेरी ॲब्सल्युटली. आणि इट कम्स विथ इट्स न्यू चॅलेंजेस. म्हणजे आपल्याला सगळं, आता मला लँडस्केपवर काम करायची सवय. वर्टिकल फॉर्मॅट आला की मला माहिती आहे की आत्ता एवढंच दिसतंय आणि त्या व्यतिरिक्त जे आहे ते मला क्रिएट करायचं आहे. सराउंडिंग जे आहे, ॲम्बियन्स एन्व्हायरमेंट जो आहे तो मला क्रिएट करायचा आहे. कारण आत्ता मीच दिसते आहे. तर खूप नवीन चॅलेंजेस, आणि दॅट्स वॉट विल कीप अस अलाइव्ह ॲज artists. So it's great. It has its flaws, but it also has its pros, and it's a whole. आय थिंक मला जर विचारशील म्हणून इफ आय कॅन गो अँड ऑन अँड ऑन अँड ऑन बिकॉज यू आर सो स्वीटली टॉकिंग, आन्सरिंग एव्हरी सिंगल क्वेश्चन, ऑन द कॉन्ट्री गेटिंग अ लॉट ऑफ अदर थिंग्स दॅट इज हॅपनिंग. म्हणजे वर्टिकल फॉर्मॅट इज समथिंग दॅट तू एम्ब्रेस करते आणि तुझी टीम एम्ब्रेस करते, इज समथिंग टू लुक आउट फॉर. आय थिंक इट वॉज प्लेजर हॅव्हिंग यू. आणि तुझ्या ह्या चित्रपटाला, ह्या महोत्सवाला आणि तुझे पुढचे जे येणारे प्रोजेक्ट्स आहेत त्याला माझ्याकडनं शुभेच्छा. प्लेजर इट वॉज. थँक्यू व्हेरी मच.